बाप नावाचा माणूस असा अवतीभोवती असतो. बाप नावाचा माणूस असा अवतीभोवती असतो, दुरूनच जणू तो सागर प्रेमाचा भासतो. बाप नावाचा माणूस असा अवतीभोवती असतो, दुरूनच जणू तो सागर प्रेमाचा भासतो. माया ममता प्रेम काठोकाठ भरलेलं, माया ममता प्रेम काठोकाठ भरलेलं, पण लेकरांच्या भवितव्यासाठी शाल कठोरतेची पांघरलेलं. माया ममता प्रेम काठोकाठ भरलेलं, पण लेकरांच्या भवितव्यासाठी शाल कठोरतेची पांघरलेलं. नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांचंच खूप खूप स्वागत करते आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी घेऊन आली आहे शब्दफुलांची भावनिक आणि सुगंधित ओंजळ. रसिक हो, आई वडील ज्यांचं महत्त्व आपल्या सगळ्यांसाठीच अनन्यसाधारण आहे. आई वडील ज्यांच्यामुळे आपण या जगात येतो, आपण हे जग बघतो आणि ज्यांच्याचमुळे आपल्याला हा सुंदर मानवी देह मिळतो, असे हे आपले आई वडील आपल्या वात्सल्य अमृतानं आपल्याला वाढवत असतात, मोठं करत असतात. आणि असं जरी असलं तरी आपल्या सर्वांच्या लक्षात राहते ती फक्त आपली आई. तिचं महत्त्व गाताना, तिची महती गाताना शब्द अपुरे पडतात, वैखरी थिटी होते. पण आईचं महत्त्व गाताना ज्यांच्यामुळे तिला हे आईपद प्राप्त होतं, आई पण मिळतं, ते आपले वडील कुठं आहेत? त्यांचं अस्तित्व काहीच नाही का? असाही प्रश्न कधीतरी आपण स्वतःलाच विचारावा. आईचं महत्त्व, आईची महती अनन्यसाधारण आहेच, यात तिळमात्र शंका नाही. पण आई इतकंच किंबहुना कणभर जास्त महत्त्व, जास्त महती ही आपल्या वडिलांची ही आहे, हे विसरून चालणार नाही. कारण आपले वडील हे आपल्या घराचा, आपल्या कुटुंबाचा भरभक्कम खांदा आणि भरभक्कम सांधाही असतात. आपल्याला त्यांचा धाक दिसतो, राग दिसतो, पण त्यामागचं प्रेम दिसत नाही, त्यामागची काळजी दिसत नाही. आई फक्त आपल्याला सांभाळत असते, पण आपले वडील हे आपल्या आईलाही सांभाळत असतात आणि तितक्याच प्रेमानं आपल्या लेकरांनाही ते जपत असतात, सांभाळत असतात, जे आपण बघत नाही, जे आपल्या लक्षात येत नाही. आणि म्हणूनच रसिक हो, आई इतकंच वडिलांनाही जपलं पाहिजे, त्यांच्या भावना जाणल्या पाहिजेत, जपल्या पाहिजेत. कधीतरी त्यांच्या प्रेमाची, त्यांच्या कष्टाची, अगदी धाकाची आणि रागाची सुद्धा पोचपावती आपण आपल्या बोलण्यातून, आपल्या कृतीतून, आपल्या शब्दातून व्यक्त केली पाहिजे. व्यक्त करणं गरजेचं आहे असंही मनस्वी वाटतं. आणि म्हणूनच रसिक हो, आजची ही शब्दफुलांची भावनिक सुगंधित ओंजळ आपल्या या बाप माणसासाठी, अर्थात आपल्या वडिलांसाठी. आणि आजची ही शब्दफुलांची सुगंधित भावनिक ओंजळ आपल्या सर्वांच्याच साक्षीनं समस्त वडिलांच्या चरणाशी अर्पण करते. अर्थात कविता बाप माणूस. आईच्या उदरी वाढले 9 महिने राहिले, आईच्या उदरी वाढले 9 महिने राहिले, संस्कारांनी सजले. आईच्या उदरी वाढले 9 महिने राहिले, संस्कारांनी सजले, पण साथीने तुमच्याच पाऊल पुढे टाकले. आईच्या उदरी वाढले 9 महिने राहिले, संस्कारांनी सजले, पण साथीने तुमच्याच पाऊल पुढे टाकले. आईच्या उदरात मी पण जपणूक तुमचीच होती, आईच्या उदरात मी पण जपणूक तुमचीच होती, तिला जपतानाही काळजी माझीच होती. आईच्या उदरात मी पण जपणूक तुमचीच होती, तिला जपतानाही काळजी माझीच होती. तिने कळा सोसल्या पण जीव खालीवर तुमचा, तिने कळा सोसल्या पण जीव खालीवर तुमचा, पाहताच इवलासा जीव आनंद गगनात तुमचाच. तिने कळा सोसल्या पण जीव खालीवर तुमचाच, पाहताच इवलासा जीव आनंद गगनात तुमचाच. रडण्यासाठी कूस आईचीच लागते, रडण्यासाठी कूस आईचीच लागते, पण लढण्यासाठी खांदा बापाचाच लागतो. रडण्यासाठी कूस आईचीच लागते, पण लढण्यासाठी खांदा बापाचाच लागतो. आई घरची तुळस, बाप तुळशी पुढचा दिवा. आई घरची तुळस, बाप तुळशी पुढचा दिवा, मंद मंद प्रकाशे देई लेकरांना कवडसा. आई घरची तुळस, बाप तुळशी पुढचा दिवा, मंद मंद प्रकाशे देई लेकरांना कवडसा. आईची माया बोलकी, प्रेम बापाचं अबोल. आईची माया बोलकी, प्रेम बापाचं अबोल, मायेनं कुशीत घेते, बाप दुरूनच कुस बदलतो.
आईची माया बोलकी प्रेम बापाचं अबोल, मायेनं कुशीत घेते बाप दुरूनच कुस बदलतो, आसव प्रेमाची कुशीतच लपवतो. बाप दुरूनच कुस बदलतो, आसव प्रेमाची उशीतच लपवतो. लेकराने कणखर व्हावं म्हणून स्वतः कठोर होतो. लेकराने कणखर व्हावं म्हणून स्वतः कठोर होतो. लेकरांच्या भवितव्यासाठी तो रात्रंदिन राबतो. लेकराने कणखर व्हावं म्हणून स्वतः कठोर होतो. लेकरांच्या भवितव्यासाठी तो रात्रंदिन राबतो. आई जरी महान बाप कुठेही कमी नाही. आई जरी महान बाप कुठेही कमी नाही. बापाशिवाय आईचं अस्तित्वच काही नाही. आई जरी महान तरी बाप कुठेही कमी नाही. बापाशिवाय आईचं अस्तित्वच काही नाही. हे आपणही ध्यानी घ्यावं, आई इतकंच बापाला जपावं. हे आपणही ध्यानी घ्यावं, आई इतकंच बापाला जपावं. प्रेम त्याचं समजून घ्यावं. आई इतकंच बापाला जपावं, प्रेम त्याचं समजून घ्यावं. प्रेमानं त्याच्याही कुशीत शिरावं. प्रेम त्याचं समजून घ्यावं, प्रेमानं त्याच्याही कुशीत शिरावं. बापाचंही काळीज कळेल. बापाचंही काळीज कळेल, मायेनं भरलेलं आभाळ मिळेल. बापाचंही काळीज कळेल, मायेनं भरलेलं आभाळ मिळेल. कमी कसलीच राहणार नाही. कमी कसलीच राहणार नाही, खंत मणी उरणार नाही. कमी कसलीच राहणार नाही, खंत मणी उरणार नाही. कारण जीवनाच्या सागरी दोघांच्याही लहरी. जीवनाच्या सागरी दोघांच्याही लहरी. आपणा त्या लपेटती, अलवार किनारा देती. जीवनाच्या सागरी दोघांच्याही लहरी. आपणा त्या लपेटती, अलवार किनारा देती. अलवार किनारा देती. रसिक हो, कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप आभार. धन्यवाद.